महालक्ष्मी तथास्तु मॉलची रक्षाबंधन स्पेशल ऑफर 7 सप्टेंबर पर्यंत मर्यादित। अवश्य भेट द्या महालक्ष्मी तथास्तु गारमेंट अँड एप्रेस, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी। मोबाईल 9860 2593 76 7588 44 81 18। श्रावण महिन्याच्या आजच्या पहिल्या सोमवारी नागपंचमी असून ठिकठिकाणी आज नागोबांचं पूजन केलं जाणार आहे। बहुतांश ठिकाणी नागपंचमी 1 दिवसांची असते, परंतु दोडामार्ग बाजारपेठेतील काही घरांमध्ये सलग 3 दिवस नागपंचमी साजरी केली जाते। ही नागपंचमी कालपासून सुरू झाली आहे। विशेष म्हणजे या घरांमध्ये मातीच्या नागोबाऐवजी पिठाचा नागोबा करून पूजला जातोय। पाहूयात। आमच्याकडे पूर्वीपासून म्हणजे माझी सासू असल्यापासून रीतिरिवाज आहे की आमच्याकडे 3 दिवस हा नागोबा पूजला जातो। पहिल्या दिवशी आम्ही असा लाडवाचा नैवेद्य असा दाखवला जातो। त्याच्यात 5 प्रकारचे लाडू देवाला दाखवले जातात। हा आमचा पहिल्या दिवसाचा नैवेद्य असतो। दुसऱ्या दिवशी आपण अळू आणि पातोळे करतो, त्याचप्रमाणे कडबा म्हणून एक पदार्थ असतो, तो नैवेद्य म्हणून दाखवला जातो। त्याचप्रमाणे तिसऱ्या दिवशी आम्ही दही भात दाखवून, म्हणजे नागोबा शांत होऊन आपल्याला चांगला आशीर्वाद देऊन जावा म्हणून दही भात दाखवून आम्ही तो आम्ही घर पोचवलं जातो। ही माझ्या सासूने मला पूर्वापार चालत आलेली रीत आमच्यात चालू आहे आणि अजूनही ती चालू राहावी आणि माझ्या पुढच्या पिढीला म्हणजे माझ्या मुलाबाळांना ती कळावी म्हणून आम्ही हे प्रयत्न असतात की आपल्या ज्या चालीरूढी आहेत आपल्या भारतीय संस्कृतीत त्या आपल्या पुढच्या पिढीला कळाव्या म्हणून हा एक आवर्जून असा प्रयत्न असतो। आणि माझी मुलं, माझं सर्व कुटुंब हा सण आम्ही आनंदाने साजरा करतो। आणि ही चालीरीत लिंगायत धर्मात सर्वत्र आमच्या दोडामार्गातील लिंगायत धर्माचे त्याच्यात हे चालू आहे। पण आमच्या इथं पूर्वी असं आमची सासू सांगत होती की आमच्यात पिठाचा करतात, म्हणजे मला तेवढी ती स्टोरी माहीत नाही आहे म्हणजे काय झालेलं आहे, पण पिठाचा नागोबा आमच्यात असतो। आणि हा आम्ही सण खूप आनंदात करतो की आमचा नागदेवताचा आमच्यावर कृपाशीर्वाद राहावा आणि सर्वांचं चांगलं व्हावं। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।